मंडळातील कष्टकऱ्यांचा आवाज आहे तसा साबूत आहे. सांगायचं तात्पर्य की तुमच्या रक्तामध्ये खोट नसेल तर तुम्हाला कोणी पराभूत करू शकत नाही. आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसदार, प्रभू रामचंद्रांचा मी पाईक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि शाहू महाराजांचा मी मावळा आहे. आणि त्यामुळं आज ही शक्ती तुम्हाला पुनश्च दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये कष्टकऱ्यांसाठी मी कायम लढत राहील आणि हे आमचं कुटुंबाचं वचन आहे आणि हे वचन आमचा जीव जाईल, आमची हत्या होईल